मित्रांनो, आपण आजपासून मेकॅनिक्ससाठी व्हिडिओ लेक्चर सिरीज सुरू करतोय. त्यासाठीचा हा पहिला व्हिडिओ आहे. यामध्ये आपण डिस्कस करणार आहोत व्हॉट इज द मेकॅनिक्स. ॲक्च्युअली मेकॅनिक्स आहे काय, व्हॉट आर द बेसिक टाइप्स ऑफ मेकॅनिक्स. मग त्यामध्ये क्लासिकल मेकॅनिक्स असेल, रिलेटिव्हिस्टिक मेकॅनिक्स असेल, क्वांटम मेकॅनिक्स असेल. देन व्हॉट इज द इंजिनिअरिंग मेकॅनिक्स अँड क्लासिफिकेशन ऑफ इंजिनिअरिंग मेकॅनिक्स. ते इंजिनिअरिंग मेकॅनिक्सचं काय काय क्लासिफिकेशन आहे आपण डिस्कस करणार आहोत. आफ्टर दॅट व्हॉट इज द सिलेबस ऑफ द मेकॅनिक्स फॉर महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिस एक्झाम. त्या सिलेबसचं डिस्कशन करणं खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे काय आहे ना, जेव्हा तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झामला प्रिपेअर करत असतात, कुठल्या पार्टला आपण डिस्कस केलं पाहिजे, कोणता पार्ट आपण स्किप केला पाहिजे, सोडला पाहिजे, ह्या गोष्टी पण आपण डिस्कस करणं खूप गरजेचे आहे. एक प्रॉपर प्लॅनिंग आपण याच्यात डिस्कस करणार आहोत. आफ्टर दॅट व्हॉट आर द फंडामेंटल लॉज ऑफ मेकॅनिक्स, व्हॉट आर द बेसिक फंडामेंटल लॉ ऑफ मेकॅनिक्स. देन व्हॉट इज द अझम्पशन्स इन मेकॅनिक्स. कुठलाही प्रॅक्टिकल इंजिनिअरिंग प्रॉब्लेम आपण जेव्हा सॉल्व्ह करणार आहोत त्यावेळेला आपण कुठल्या अझम्पशन्स आपण इंजिनिअरिंग मेकॅनिक्स मध्ये कन्सिडर करतो, ते अझम्पशन्स आपण डिस्कस करणार आहोत. आफ्टर दॅट सोल्युशन आपण जेव्हा फाइंड आउट करू एखाद्या प्रॉब्लेमचा, एखाद्या न्यूमेरिकलचा, सो कोणता अप्रोच आपण यूज केला पाहिजे. सो देर आर टू बेसिक अप्रोचेस, क्लासिकल अप्रोच और एनालिटिकल अप्रोच, अँड देर इज सेकंड वेक्टर अप्रोच और ग्राफिकल अप्रोच. सो तुम्ही कुठला अप्रोच यूज केला पाहिजे, कशा पद्धतीने आपण आन्सर पर्यंत पोहोचूयात, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपण डिस्कस करणार आहोत. थोडक्यात की हा व्हिडिओ जो आहे हा इंजिनिअरिंग मेकॅनिक्स साठीचा एक इंट्रोडक्टरी व्हिडिओ आहे. येणाऱ्या व्हिडिओ पासून, नेक्स्ट व्हिडिओ पासून आपण ऍक्च्युअल युनिटला स्टार्ट करणार आहोत. ठीक आहे. सो मित्रांनो बघूया. सो व्हॉट इज द मीनिंग ऑफ मेकॅनिक्स. व्हॉट इज द मेकॅनिक्स. सो मेकॅनिक्स ऍक्च्युअली इट इज व्हॉट. सो इट इज द ब्रांच ऑफ फिजिकल सायन्स that deals with what? The state of rest or state of motion of the body. So एखादी बॉडी जर रेस्ट कंडिशनला असेल किंवा एखादी बॉडी मोशन्स मध्ये असेल तर त्याचा स्टडी करणारी ही ब्रांच आहे, दॅट इज द इंजिनिअरिंग मेकॅनिक्स. येतं लक्षात तुम्हाला. सो इन शॉर्ट रेस्ट कंडिशन आणि मोशन कंडिशन या दोघांचं आपण स्टडी करणार आहोत. ठीक आहे. सो आपण बघूया की इंजिनिअरिंग मेकॅनिक्स ऍक्च्युअली जेव्हा डेव्हलप होत गेलं, सो आपण सगळ्यात आधी इंजिनिअरिंग मेकॅनिक्सला फादर म्हणून आपण ज्यांना ओळखतो, न्यूटन, सर न्यूटन, तर त्यांच्याबद्दल आपण थोडं बघूया. सो इंजिनिअरिंग मेकॅनिक्सचं जे क्लासिफिकेशन होतं ब्रॉडली आपण त्याला जो क्लासिफाय करतो, सो इट इज क्लासिकल मेकॅनिक्स और न्यूटोनियन मेकॅनिक्स. So this is what classical mechanics or Newtonian mechanics. So these mechanics are based on the Newton's law of motions and gravitation law of Newton's law of gravitations. ठीक आहे. न्यूटनचा जो ग्रॅव्हिटेशन्स लॉ आहे, न्यूटनचे जे बेसिक्स लॉ ऑफ मोशन्स आहेत, त्यांच्या बेसवर हा क्लासिकल मेकॅनिक्स और न्यूटोनियन मेकॅनिक्स हा कम्प्लिटली बेस आहे. त्यानंतर रिलेटिव्हिस्टिक मेकॅनिक्स. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आइन्स्टाईनने आपल्याला दाखवून दिलं की ज्या वेळेला एखादी बॉडी जी असेल ती हाय स्पीडने ट्रॅव्हल करत असेल, लाईटच्या स्पीडने ती ट्रॅव्हल करत असेल, सो त्यावेळेला त्याचा बिहेवियरचा स्टडी करण्यासाठी क्लासिकल मेकॅनिक्स मध्ये जे लॉज आपल्याला न्यूटनने दिले दे आर फेल. हे आपल्याला अल्बर्ट आइन्स्टाईन जे आहेत त्यांनी आपल्याला दाखवलं. आइन्स्टाईनचं म्हणणं असं होतं, आइन्स्टाईनचं म्हणणं काय आहे की ज्या वेळेला तुम्ही एखाद्या ऑब्जेक्टला हाय स्पीडने ट्रॅव्हल करत असतात तर त्याचा बिहेवियरचा स्टडी करण्यासाठी न्यूटनने दिलेले लॉज जे आहेत ते सफिशियंट नाही आहेत. हे आपल्याला आइन्स्टाईनने दाखवून दिलं. सो देन ही पुट्स थेरी. आइन्स्टाईनने एक थेरी आपल्या समोर सादर केली, त्याला आपण रिलेटिव्हिस्टिक थेरी म्हणतो, रिलेटिव्हिटी थेरी. So relativistic mechanics, it is based on what? So this mechanics is based on relativistic theory, relativity theory. So this is for high speed body. नंतर काही सायंटिस्ट लोकांच्या लक्षात असं आलं की ज्या वेळेला पार्टिकल मधलं जे डिस्टन्स असेल ते डिस्टन्स जर खूप कमी असेल ॲटॉमिक लेवलला, एखादा एलिमेंट जर तुम्ही बघा तो नंबर ऑफ ॲटम पासून, मॉलिक्यूल पासून बनलेला असतो. एक ॲटम जो आहे तो इलेक्ट्रॉन, प्रोटॉन आणि न्यूट्रॉन पासून बनलेला असतो. सो त्यामधलं जे डिस्टन्स आहे ते डिस्टन्स खूप स्मॉल असतं. सो त्यावेळेला पण when the distance between two particles is very small, so that time also the laws of classical mechanics and Newtonian mechanics are failed to study the behavior. ज्या वेळेला दोन पार्टिकल मध्ये डिस्टन्स हे खूप स्मॉल असतं, ॲटॉमिक लेवलचं डिस्टन्स असतं, त्यावेळेला हे क्लासिकल मेकॅनिक्सचे जे लॉज असतात ते फेल होतात. त्या बिहेवियरचा स्टडी करण्यासाठी त्या पार्टिकलचा हे लॉ अप्लाय करत नाही. सो त्यावेळेला मॅक्सवेल असतील, ब्रोगली असतील, त्यांनी क्वांटम मेकॅनिक्स जो आहे ह्या मेकॅनिक्सला डेव्हलप केलं. सो दिस इज द मेकॅनिक्स व्हेन देयर इज अ स्टडी ऑफ ॲटॉमिक डिस्टन्सेस, ॲटॉमिक डिस्टन्स. ठीक आहे. सो दीज आर द बेसिकल 3 टाइप्स ऑफ मेकॅनिक्स. क्लासिकल मेकॅनिक्स और न्यूटोनियन मेकॅनिक्स which is based on the laws of Newton. Then
रिलेटिविस्टिक मेकॅनिक्स विच इज बेस्ड ऑन द थियरी ऑफ रिलेटिविटी, ठीक आहे, and there is the quantum mechanics. So this is the mechanics for the atomic level distances, ठीक आहे. सो मित्रांनो, आफ्टर दिस लेट अस सी व्हॉट इज द इंजिनिअरिंग मेकॅनिक्स. बघा, आपण इंजिनिअरिंग मध्ये वेगवेगळे प्रॉब्लेम जे आहेत ते आपण डिस्कस करत असतो. सो त्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी ज्या वेळेला तुम्ही क्लासिकल मेकॅनिक्स मध्ये किंवा न्यूटनियन मेकॅनिक्स मध्ये जे लॉ आपण स्टडी करतो, या लॉचं जर तुम्ही अप्लिकेशन्स वापरून प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असणार, लक्षात असू दे मी काय म्हणतोय. Applications of the laws of classical mechanics to the actual field problem is known as the engineering mechanics. क्लासिकल मेकॅनिक्स मध्ये किंवा न्यूटनियन मेकॅनिक्सचे जे काही फंडामेंटल लॉज आहेत, बेसिक लॉज आहेत, त्यांचा यूज करून मी ऍक्च्युअल फील्ड प्रॉब्लेम जेव्हा सॉल्व्ह करतो, सो त्या ब्रांचला म्हणतात इंजिनिअरिंग मेकॅनिक्स. सो व्हॉट इज द इंजिनिअरिंग मेकॅनिक्स? सो दॅट इज व्हॉट application of classical mechanics, application of laws to field problem, to what? Field problem. So application of laws of classical mechanics or Newtonian mechanics to the field problem is known as what? Engineering mechanics. त्याला आपण काय म्हणत असतो? Engineering mechanics. So engineering mechanics is what? It is only the laws, application of laws of classical mechanics. ठीक आहे, म्हणजे इंजिनिअरिंग मेकॅनिक्स मध्ये जे काही फंडामेंटल लॉ, जे काही बेसिक्स लॉ आपण स्टडी करणार आहोत, डिस्कस करणार आहोत, किंवा त्या लॉचा यूज करून फील्ड प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहोत, ते सगळे लॉज जे आहेत राजांनो, ते कुणाचे असणार आहेत? क्लासिकल मेकॅनिक्सचे और न्यूटनियन मेकॅनिक्सचे. इन शॉर्ट, न्यूटनने जे आपल्याला मोशनशी रिलेटेड लॉज आपल्याला दिलेले आहेत, देन ग्रॅव्हिटेशनल लॉ आपल्या सोबत डिस्कस केला आहे, या सगळ्यांचा आपण यूज करणार आहोत ऍक्च्युअल फील्ड प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी इन इंजिनिअरिंग मेकॅनिक्स. But the engineering mechanics is again broadly divided into two field or two branches on the basis of that body. ज्या बॉडीला तुम्ही हा लॉज अप्लाय करता आहात, त्याच्या नेचरने आपण त्याचे दोन पार्ट करत बघा. सो इफ यू आर युजिंग द लॉज ऑफ मेकॅनिक्स टू द सॉलिड बॉडी, सो दॅट इज व्हॉट? मेकॅनिक्स ऑफ सॉलिड. आणि जर तुम्ही ते लॉज फ्लुइड साठी यूज करत असाल, तर त्याला आपण काय म्हणतो? मेकॅनिक्स ऑफ फ्लुइड. सो ज्या वेळेला राजांना तुम्ही सॉलिड बद्दल डिस्कस करणार, सो अगेन सॉलिड्स आर ऑफ टू टाइप. काही सॉलिड जे असतात ते असतात रिजिड, ते काय असतात? रिजिड बॉडी सॉलिड. काही सॉलिड असतात ते कसे असणार? डिफॉर्मेबल बॉडी सॉलिड. म्हणजे काय? सपोज एखादा स्टोन आहे, या स्टोनला जर आपण एक्सटर्नल जर फोर्स अप्लाय करत असणार, तर काय होतं रे? तो लगेच डिफॉर्म होतो का? नाही. म्हणजे स्टोन जो आहे, आपण याला अज्यूम करतो की इट इज अ रिजिड बॉडी because the distance between two particles remains same after the application of force. एखाद्या बॉडीला तुम्ही जेव्हा एक्सटर्नली फोर्स अप्लाय करता आणि ती बॉडी जर डिफॉर्म होत नसेल, त्याचा स्वतःचा शेप आणि साईज जर चेंज करत नसेल, तर त्याला आपण काय म्हणत असतो? आपण त्याला रिजिड बॉडी म्हणत असतो. याच्या पलीकडे काही बॉडी जे आहेत, काही सॉलिड बॉडी अशा असतात की तुम्ही जर त्याला एक्सटर्नली फोर्स अप्लाय केला तर त्या बॉडी डिफॉर्म होऊन जातात. सो त्या केस मध्ये आपण त्याला डिफॉर्मेबल बॉडी म्हणत असतो. सो अगेन दिस सॉलिड इज व्हॉट? सॉलिड बॉडी अगेन डिवाइडेड इनटू टू बॉडीज, दॅट इज व्हॉट? रिजिड बॉडी अँड द डिफॉर्मेबल बॉडी. सो रिजिड बॉडीला जर आपण लॉज अप्लाय केले, सो दॅट इज द रिजिड बॉडी मेकॅनिक्स किंवा मेकॅनिक्स ऑफ द रिजिड बॉडी. देन डिफॉर्मेबल बॉडी, सो मेकॅनिक्स ऑफ द डिफॉर्मेबल बॉडी. सो मित्रांनो, रिजिड बॉडी मध्ये बघूया. सो द स्टडी ऑफ रिजिड बॉडी, याच्यामध्ये परत तुम्हाला स्टॅटिक आणि डायनामिक्स बद्दल आपल्याला डिस्कशन करायचे. So it is the branch of mechanics, engineering mechanics, in which we study the state of rest of rigid body. Statics म्हणजे काय? बऱ्यापैकी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. What is the meaning of static? So static, it is the branch of mechanics. It deals with what? State of rest. म्हणजे यामध्ये आपण काय करणार आहोत? स्टॅटिक मध्ये आपण कशाचं स्टडी करणार आहोत? एखादी बॉडी जर रेस्ट कंडिशनला असेल, तर त्यावेळेला आपण त्याच्या बिहेवियरचा स्टडी करणार आहोत स्टॅटिक्स मध्ये. सो कधी रेस्ट कंडिशनला असेल तेव्हा. जर ती बॉडी मोशन मध्ये असेल, ऍक्सिलरेटेड मोशन मध्ये ती असेल बॉडी, तर त्या केसेस मध्ये त्याच्या बिहेवियरचा जर आपल्याला स्टडी करायचा असेल, तर त्यावेळेला आपण डायनामिक्स ह्या ब्रांचचा यूज करत असतो. ठीक आहे. सो स्टॅटिक इज व्हॉट? इट इज द ब्रांच ऑफ इंजिनिअरिंग मेकॅनिक्स इन विच वी स्टडी द स्टेट ऑफ रेस्ट ऑफ द रिजिड बॉडी. त्या बॉडीचा आपण रेस्टचा स्टडी करत असतो. ती जेव्हा एका जागेवर असते, त्यावेळेला आपण त्याच्या बिहेवियरचा स्टडी करत असतो. पण जर बॉडी मोशन्स मध्ये असली राजांनो, तर त्याचा जो आपण स्टडी करतो त्याला काय म्हटलं जातं? डायनामिक्स म्हणून आपण त्याला ओळखत असतो. पण लक्षात असू द्या, एखाद्या बॉडीला जर मला मोशन्स मध्ये आणायचं असेल, तर आता मी ह्या जागेवर बऱ्याच दिवसापासून उभा आहे. ठीक आहे. मला जर मूव्ह करायचं असेल, मोशन्स मध्ये यायचं असेल, तर मला एक्सटर्नली फोर्स अप्लाय करावा लागेल.
ठीक आहे. सो देर इज सम कॉज टू द मोशन. सो लक्षात असू द्या, ज्या वेळेला तुम्ही मोशनचा स्टडी करत आहात विदाउट कॉज, सो दॅट ब्रांच इज व्हॉट, दॅट इज द कायनेमॅटिक्स. ठीक आहे. सो स्टडी ऑफ द मोशन ऑफ रिजिड बॉडी विदाउट कॉज इन द सेन्स विदाउट फोर्स. फोर्सचा आपण त्यावेळेला विचार करत नाही. ज्या वेळेला आपण फोर्सचा विचार करत नाही, कॉजचा विचार करत नाही आणि मोशनचा स्टडी करतो, सो दॅट ब्रांच ऑफ द डायनामिक्स इज नोन ॲज व्हॉट, कायनेमॅटिक्स. आणि राजांनो, मोशनचा स्टडी करत असताना ज्या गोष्टीमुळे ही मोशन्स होते, सो व्हॉट इज द कॉज ऑफ मोशन, दॅट इज द फोर्स. फोर्सला पण आपण स्टडी करत असतो. सो स्टडी ऑफ द मोशन विथ फोर्स, सो दॅट ब्रांच इज व्हॉट, दॅट इज द कायनेटिक्स. विदाउट फोर्स कायनेमॅटिक्स, विथ फोर्स कायनेटिक्स. ठीक आहे. After this, there is a deformable body. So what is the deformable body? So this body is what? It is deformed due to the application of force. जेव्हा तुम्ही एक्सटर्नल एखादा फोर्स अप्लाय केला तर त्या बॉडीचा शेप, साईज ह्या गोष्टी चेंज होतात. पण राजांनो लक्षात असू द्या, यामध्ये पण काही बॉडी अशा असतात की स्वतःचा शेप आणि साईज चेंज करतात. पण जर तो एक्सटर्नल फोर्स तुम्ही काढून घेतला का ते परत ओरिजिनल शेप मध्ये येऊन जातात. सो दॅट टाइप ऑफ बॉडी इज नोन ॲज व्हॉट, दॅट इज द इलास्टिक बॉडी. सो त्या बॉडीला आपण काय म्हणत असतो राजांनो, दॅट इज द इलास्टिक बॉडी. सो इट डिफॉर्म्स ड्यू टू द ऍक्शन ऑफ एक्सटर्नल फोर्स. पण ज्या वेळेला आपण तो एक्सटर्नल फोर्स परत काढून घेतो, ही बॉडी त्याच्या ओरिजिनल शेप मध्ये येऊन जाते. येते का तुमच्या लक्षात? देन आफ्टर दिस देयर इज सम बॉडीज, दॅट देयर इज सम डिफॉर्मेबल बॉडीज. त्यांना जर आपण एक्सटर्नल फोर्स अप्लाय केला तर त्या बॉडी डिफॉर्म होतात, त्यांचा शेप, साईज ह्या गोष्टी चेंज होतात. पण जर का तुम्ही तो एक्सटर्नल फोर्स काढून घेतला तर त्या डिफॉर्म शेप मध्येच राहतात. जसं की सॉइल, प्लास्टिक सॉइल. बघा लहान मुलं जे आहेत ते प्लास्टिक सॉइल पासून वेगवेगळ्या गाड्या बनवतात. जर तुम्ही त्याला बघा, तुम्ही त्याला शेप द्या, तुम्ही जसं त्याला फोर्स अप्लाय करणार तशी ती बॉडी डिफॉर्म होईल आणि तुम्ही तो फोर्स देणं बंद करा, ती डिफॉर्म शेप मध्येच राहून जाईल. येते का लक्षात? जर फोर्स तुम्ही काढून घेतला, बॉडी रिकवर होते ओरिजिनल शेप साइज मध्ये. सो दॅट टाइप ऑफ डिफॉर्मेबल बॉडी इज नोन ॲज इलास्टिक बॉडी. बट एक्सटर्नल फोर्स तुम्ही काढून घेतला आणि बॉडी डिफॉर्म शेप मध्येच आहे, सो दॅट टाइप ऑफ डिफॉर्मेबल बॉडी इज व्हॉट, दॅट इज द प्लास्टिक बॉडी. देन स्टडी ऑफ द इलास्टिक बॉडी. ठीक आहे. इलास्टिक बॉडीचा जो स्टडी आहे तो स्टडी आपण करत असतो इन द सब्जेक्ट स्ट्रेंथ ऑफ मटेरियल. इलास्टिक बॉडीचं जे बिहेवियर आहे, when you are applying the external forces to the elastic body, what are the stresses, what are the strains, ह्या ज्या गोष्टी आपण डिस्कस करतो त्या आपण डिस्कस करतो स्ट्रेंथ ऑफ द मटेरियल मध्ये. ज्या वेळेला प्लास्टिक बॉडीचा स्टडी करायचा असेल, सो प्लास्टिक बॉडीचा स्टडी करण्यासाठी देयर इज वन सब्जेक्ट इन पीजी कोर्स, दॅट इज थिअरी ऑफ प्लास्टिसिटी. थिअरी ऑफ प्लास्टिसिटी, थिअरी ऑफ व्हॉट, प्लास्टिसिटी. अँड स्टडी ऑफ द मेकॅनिक्स ऑफ द फ्लुइड. यालाच आपण काय म्हणतो, फ्लुइड मेकॅनिक्स. फ्लुइडचा जो आपल्याला स्टडी करायचा असेल तो आपण कशामध्ये करत असतो, एफएम मध्ये. सो फ्लुइड मीन्स व्हॉट, इट इज द ऑब्जेक्ट विच हॅज द प्रॉपर्टी ऑफ फ्लुइडिटी. जर आपण त्याला एक्सटर्नली शियर फोर्स अप्लाय केला तर तो लगेच काय होतो, फ्लो होतो. गॅसेस असतील, लिक्विड्स असतील, तर यांच्या बिहेवियरचा स्टडी जो करतो राजांनो आपण, तो कुठल्या ब्रांच मध्ये आपण करणार आहोत, दॅट इज द फ्लुइड मेकॅनिक्स. येतं लक्षात? सो दिस इज द क्लासिफिकेशन ऑफ युअर इंजिनिअरिंग मेकॅनिक्स. So engineering mechanics is broadly divided into mechanics of solid and mechanics of fluid based on the nature of body. ठीक है? If it is a solid body, so that is the mechanics of solid. If it is a fluid, air or liquid, so that is the mechanics of fluid. But the solid bodies are again divided into two types. That is the rigid body. Rigid body in the sense when you are applying the external force, the relative distance between that particles remains same. So the rigid body, and there is what, deformable body. The shape and size of the body is what, change after the application of force. That is the deformable body. And this deformable body again divided into what, elastic body and plastic body. या दोघं बॉडी डिफॉर्म होत आहे, दोघंच्या दोघं बॉडी डिफॉर्म होत आहे. पण एक्सटर्नल फोर्स जर तुम्ही काढून घेतला तर ही इलास्टिक बॉडी तसं ओरिजिनल शेप रिकवर करते, ही प्लास्टिक बॉडी ओरिजिनल शेप तसा रिकवर करत नाही. सो याचा स्टडी आपण स्ट्रेंथ ऑफ मटेरियल मध्ये करतो, याचा स्टडी आपण थिअरी ऑफ प्लास्टिसिटी मध्ये करत असतो. रिजिड बॉडी मेकॅनिक्स, रिजिड बॉडीचा जर तुम्हाला स्टडी करायचा आहे ऍट अ रेस्ट कंडिशन, सो दॅट ब्रांच इज नोन ॲज द स्टॅटिक. स्टडी ऑफ द रिजिड बॉडी इन द मोशन, सो दॅट ब्रांच इज नोन ॲज व्हॉट, डायनामिक्स. देन अगेन डायनामिक्स इज डिवायडेड इनटू टू टाइप्स बेस्ड ऑन द कॉज ऑफ मोशन. जर मोशनचा स्टडी करता आहात विदाउट कॉज, सो दॅट ब्रांच इज व्हॉट, कायनेमॅटिक्स. सो इट इज व्हॉट, without force, and kinetics is what, with force.
विथ फोर्स. या बऱ्याचशा WRD PWD सारख्या ज्या ज्युनियर इंजिनिअरिंगच्या एक्झाम्स असतात त्यामध्ये हा क्वेश्चन जनरली विचारला जातो. कायनेटिक्स इज व्हॉट? सो इट इज द स्टडी ऑफ रिजिड बॉडी इन मोशन विथ फोर्स. विदाउट फोर्स दॅट इज द कायनेमॅटिक्स. मी त्या विद्यार्थ्यांसाठी एक फंडा सांगेल जो मी लक्षात ठेवण्यासाठी यूज करत असतो, तो तुम्ही पण अप्लाय करू शकतात. सो व्हॉट इज दॅट फंडा? सो राजांनो लक्षात ठेवा, दोघं वर्ड बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की कायनेमॅटिक्स वर्ड मध्ये नंबर ऑफ लेटर्स जास्त आहेत, कायनेटिक्स मध्ये नंबर ऑफ लेटर्स कसे आहेत? कमी आहेत. मग याच्यामध्ये ऑलरेडी नंबर ऑफ लेटर्स जास्त आहे ना, मग याला फोर्सची गरज आहे का? नाहीये. सो विदाउट फोर्स. याच्यामध्ये नंबर्स ऑफ लेटर्स कसे आहेत? कमी आहे, म्हणजे याला आणखीची गरज आहे. सो विथ फोर्स. अशा पद्धतीने राजांना असे काही बेसिक फंडा वापरून तुम्ही गोष्टी लक्षात ठेवू शकता. बट व्हॉट इज द टेक्निकल कन्सेप्ट बिहाइंड दॅट? So it is the study of motions without force, study of motions with force, with cause. So this is the classification of engineering mechanics. ठीक आहे. आणि राजांनो आपण ज्या गोष्टी स्टडी करणार आहोत ओनली रिजिड बॉडी मेकॅनिक्स. आपण जो डिस्कशन करणार आहोत ते काय करणार आहोत? रिजिड बॉडी मेकॅनिक्स. सो रिजिड बॉडी काय असते, व्हॉट आर द अझम्पशन्स, या गोष्टी आपण डिस्कस करू. देन रिजिड बॉडी मध्ये स्टॅटिक्सचा पार्ट कुठला आहे, डायनामिक्स मध्ये कायनेटिक्स आणि कायनेमॅटिक्सचा पार्ट कुठला आहे, या गोष्टी आपण डिस्कस करणार आहोत. सो महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिस मध्ये जो सिलेबस आपल्याला दिला आहे त्या सिलेबस मध्ये आपण जो स्टडी करणार आहोत तो स्टडी आपण रिजिड बॉडी मेकॅनिक्सचा करणार आहोत. हा जो पार्ट आहे डिफॉर्मेबल बॉडीचा, याचा स्टडी स्ट्रेंथ ऑफ मटेरियल आणि थिअरी ऑफ प्लास्टिसिटी मध्ये होतो. जे फ्लुइडचा जो स्टडी आहे तो हा फ्लुइड मेकॅनिक्स मध्ये केला जातो. सो आपण ह्या फक्त एवढ्या एरिया पर्यंत आपण काय करणार आहोत, कन्सर्न असणार आहोत. सो रिजिड बॉडी मेकॅनिक्स. So after this discussion, let us see what is the actual syllabus of the rigid body mechanics for the Maharashtra Engineering Service exam. What is the actual syllabus? तो syllabus राजांनो आपण आता डिस्कस करूया आफ्टर दिस. ठीक आहे. सो बघा, सो रिजिड बॉडी मेकॅनिक्स. So rigid body mechanics is divided into two subtopics. One is statics, and second is what? Dynamics. So in statics, हे static part मध्ये आपण कुठल्या गोष्टी डिस्कस करणार आहोत राजांनो, बघा लक्ष द्या. सो इन स्टॅटिक्स आपण डिस्कस करणार आहोत फोर्स, व्हॉट इज द फोर्स अँड फोर्स सिस्टीम. Force and what? Force system. Force and force system. After this, centroid and center of gravity. What is the centroid? What is the center of gravity of the 3D body? After this, equilibrium. Then moment of inertia, that is MI, moment of inertia. यामध्ये आपण mass moment of inertia, area moment of inertia या गोष्टी आपण डिस्कस करू. Then simple truss. What is the truss? How to solve the truss? How to find out the internal forces in truss? या सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये डिस्कस करूया. After this, friction. After this one, there is a friction. So these are the subtopics in static parts. What is the force? What is the unit of force? Then what is the force system? What are the types of the force system? And if there is a force system, then how to find out its resultant? The procedure is known as compounding. एक resultant दिलाय त्याला resolve कसं करायचं? Then moment, couple, या सगळ्या बेसिक गोष्टी ज्या असतील related to force and force system, या सगळ्या आपण इथे डिस्कस करू राजांनो. After that, there is a centroid and center of gravity. So it is the centroid related to area and center of gravity it is related to 3D body. कशा पद्धतीने तो फाइंड आउट करता by using the multiple integral, या पण आपण डिस्कस करणार आहोत. Then equilibrium कधी डेव्हलप होतो, then यामध्ये आपण बीम प्रॉब्लेम सॉल्व करणार आहोत. हाऊ टू फाइंड आउट द सपोर्ट रिएक्शन, व्हाट आर द टाइप्स ऑफ द बीम, या सगळ्या गोष्टी आपण डिस्कस करणार आहोत. Then moment of inertia, area moment of inertia, then mass moment of inertia, what is the basic theorem of the moment of inertia, ह्या गोष्टी आपण राजांना याच्यात डिस्कस करू. Then truss, simple truss, and after that there is a friction.
So then friction, dry friction, then what is the laws of friction, that is the Coulomb law of friction, आणि काही बेसिक गोष्टी असतील रिलेटेड टू फ्रिक्शन, ह्या सगळ्या आपण डिस्कस करणार आहोत इन द स्टॅटिक पार्ट. आफ्टर दिस in the dynamic portion, in the dynamic again it is divided into what, it is divided to two parts, two subtopics. ठीक आहे डायनामिक्स मध्ये. सो विदाउट कॉज ची गरज नाहीये, फोर्स ची गरज नाहीये, सो दॅट ब्रांच इज नोन एज व्हाट, दॅट इज द कायनेमॅटिक्स. ठीक आहे, आणि ज्याला गरज आहे, फोर्सची गरज आहे, त्याच्यामध्ये लेटर्स कमी असणार, सो दॅट इज व्हाट, कायनेटिक्स. That is the kinetics. So these are the two basic branch of the dynamics. Then in kinematics जो पार्ट आहे की ज्यामध्ये आपण फोर्सला कन्सिडर करत नाही, मोशनचा स्टडी करतो. यामध्ये राजांनो आपण कुठल्या कुठल्या गोष्टी डिस्कस करणार आहोत, लेट अस सी. देन रेक्टिलिनियर मोशन, रेक्टिलिनियर मोशन. सो इन द रेक्टिलिनियर मोशन देयर आर बेसिक पॅरामीटर रिलेटेड टू मोशन. त्यामध्ये मग पोझिशन असेल, डिस्टन्स असेल, डिस्प्लेसमेंट, स्पीड, वेलोसिटी, ऍक्सेलरेशन, जर्क, ग्राफ्स असतील वेगवेगळे, या गोष्टी ज्या आहेत, देन मोशन अंडर ग्रॅव्हिटी, युनिफॉर्म मोशन, ऍक्सेलरेटेड मोशन, या सगळ्यांचा स्टडी जो आहे मोशनचा इन अ रेक्टिलिनियर वे, रेक्टिलिनियर मोशन यामध्ये आपण स्टडी करणार आहोत. आफ्टर दिस देयर इज अ कर्व्हिलिनियर मोशन, कर्व्हिलिनियर मोशन, कर्व्हिलिनियर मोशन. इन कर्व्हिलिनियर मोशन बेसिकली आपण इथे दोन गोष्टी डिस्कस करणार आहोत, सर्क्युलर मोशन, सर्क्युलर मोशन अँड प्रोजेक्टाइल मोशन, प्रोजेक्टाइल मोशन. सो प्रोजेक्टाइल मोशन, सर्क्युलर मोशन यांच्या बेसिसवर नेहमी क्वेश्चन्स फॉर्म होत असतात. कर्व्हिलिनियर मोशन. आफ्टर दिस रेक्टिलिनियर मोशन, कर्व्हिलिनियर मोशन, देयर इज अ डिपेंडंट मोशन, डिपेंडंट मोशन. आफ्टर डिपेंडंट मोशन रिलेटिव्ह मोशन. ठीक है, relative motions, relative motion. So what is the relative motion, how to solve the numericals or problem related to relative motion. So this is the part belongs to the category of kinematics. So kinematics मध्ये बेसिकली आपण ह्या गोष्टींचा स्टडी करणार आहोत राजांनो. Then in the kinetics part, in the kinetics part there is some basic laws, that is what, D'Alembert's law, D'Alembert's law. Then work energy principle, work energy principle. After work energy principle, then impulse, impulse momentum theorem, impulse momentum theorem आणि impact. सो या गोष्टी ज्या आहेत आपण डिस्कस करणार आहोत. So these are the what? These are the subtopics in what? In the rigid body mechanics. क्लास स्टॅटिक मध्ये आपण पहिल्या युनिट मध्ये फोर्स अँड फोर्स सिस्टीमचा स्टडी करू. देन सेंट्रोइड अँड सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी, दॅट इज आवर सेकंड युनिट. देन थर्ड युनिट इज इक्विलिब्रियम, मोमेंट ऑफ इनर्शिया इज द फोर्थ, सिंपल ट्रस इज व्हाट, फिफ्थ, अँड फ्रिक्शन. सो देयर आर टोटल 6 युनिट्स इन द कॅटेगरी ऑफ स्टॅटिक्स. सो स्टॅटिक्स मध्ये या 6 युनिट्सचा आपण बेसिकली स्टडी करणार आहोत. इन कायनेमॅटिक्स देयर इज अ रेक्टिलिनियर मोशन. In curvilinear part there is a circular and projectile. So these are the two. Then dependent and relative. So in short there is a five parts. So इथे आपण 5 युनिट जे आहेत त्यांचा आपण डिस्कशन करणार आहोत. And in that D'Alembert's theorem, work energy principle आणि impulse moment of theorem or and impact या गोष्टींचा बेसिकली. So these are your syllabus. हा सिलेबस जो आहे हा कंप्लीट सिलेबस आपल्याला एक 14 मार्कांसाठी आपल्याला काय करतात, हा महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिस साठी विचारला जातो, एक 14 मार्कांसाठी. सो यामध्ये काही क्वेश्चन जे असतात ते थिओरिटिकल असतात, काही क्वेश्चन्स हे न्यूमेरिकल बेस असतात. ठीक आहे. सो आधी तर आपण हा सगळा कन्सेप्च्युअल पार्ट स्टडी करणार आहोत, त्यानंतर त्यांचे बेसिक्स एक्झाम्पल्स पण सॉल्व्ह करणार आहोत, आणि लास्टला आपण प्रीवियस एक्झाम्पल पण सॉल्व्ह करून घेणार आहोत, जेणेकरून तुमचा कॉन्फिडन्स मित्रांनो वाढेल. पण लक्षात असू द्या, याचा स्टडी करत असताना तुम्ही व्हिडिओ लेक्चर जेव्हाही बघणार, तुमच्या हातात पेन नोटबुक असणं खूप गरजेचं आहे. ज्या गोष्टी मी बोलतोय, काही गोष्टी प्रत्येक गोष्ट जी आहे ती बोर्डवर लिहिली जात नाही. सो काही गोष्टी फक्त वर्ड मध्ये बोलल्या जातात. सो त्या तुम्ही रनिंग नोट्स त्याच्या तुम्ही प्रिपेअर करत राहा, रनिंग नोट्स तुमच्या बनवा. ज्या ज्या गोष्टी मी इथं लिहितोय त्या सगळ्या तुम्ही तिच्या शॉर्ट नोट्स काढा, म्हणजे तुम्हाला रिव्हिजन साठी ह्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट असतील. ठीक आहे. सो ह्या गोष्टींची काळजी घ्या. ज्या गोष्टी आपण रोज व्हिडिओ मध्ये बघतो आहोत त्याची रनिंग नोट्स बनल्यानंतर त्याच्या बेसिसवर काही न्यूमेरिकल्स आहेत का, काही एमसीक्यूज आपल्याला भेटतात का, ते तुम्ही सॉल्व्ह करून बघा. काय असणार आहे की मी ज्या गोष्टी तुम्हाला ह्या व्हिडिओ लेक्चर सिरीज मध्ये डिस्कस करणार आहे, मी असं कन्सिडर करतो की इट इज द 80% पार्ट ओनली.
100% मी तुम्हाला देऊच नाही शकणार. मी 70 ते 80% पार्ट मित्रांनो तुम्हाला देईन. तुम्हाला काय करायचं आहे की राहिलेला पार्ट तुम्हाला प्रिपेअर करायचा आहे, तुम्हाला त्याच्यावर मेहनत करायची आहे. तर ह्या दोन गोष्टी जुळून 100% होत असतात. मी कितीही पद्धतीने तुम्हाला शिकवलं, किती चांगल्या पद्धतीने, तुम्ही देणार किती आहात ते पण मात्र खूप इम्पॉर्टंट आहे. सो बिफोर स्टार्टिंग फोर्स अँड फोर्स सिस्टीम, फोर्स आणि फोर्स सिस्टीम जो आहे स्टॅटिकचा पार्ट, हा स्टार्ट करण्याच्या अगोदर मित्रांनो काही बेसिक फंडामेंटल लॉज जे आहेत मेकॅनिक्सचे आपण ते डिस्कस करूया. फंडामेंटल लॉज ऑफ मेकॅनिक्स आणि नंतर अझम्पशन्स आपण डिस्कस करून ह्या पुढच्या युनिटला आपण स्टार्ट करूया. ठीक आहे. सो दिस इज युअर सिलेबस ऑफ मेकॅनिक्स ऑफ द रिजिड बॉडी. ठीक आहे. सो आफ्टर दिस लेट अस सी सम फंडामेंटल लॉज ऑफ मेकॅनिक्स. Fundamental laws of mechanics. So let us see what are the fundamental laws of mechanics. यामध्ये आपण कुठल्या गोष्टी राजांनो डिस्कस करणार आहोत बघा. So in the first fundamental law is what? That is the Newton's law of motion. Newton's law of motion. After the Newton's law of motion, Newton's gravitational law. Newton's gravitational law. What is the Newton gravitational law? After this, force transmissibility law. Force transmissibility law and law of parallelogram of vector addition. Law of parallelogram. Laws of parallelogram. So these are some fundamentals law of engineering mechanics or rigid body mechanics. So these are the fundamentals law. हे लॉ आपण डिस्कस करणार आहोत आणि यांचाच आपण यूज करणार आहोत फील्ड प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी. So let us see what are the Newton's law of motion. So in the Newton's law of motion, so there are three basics law. हे सगळ्यांना आपल्याला जवळ माहिती आहे. So Newton first law, ठीक आहे, first law of motion, then Newton's second law of motion, and then it is third law of motion. So let us see what is the Newton first law. So what is the Newton first law? So it is what? It is related to inertia of the body. जोपर्यंत एखादी बॉडी, लक्ष ठेवा, जोपर्यंत एखादी बॉडी आहे, बरोबर. सो दिस इज युअर बॉडी, दिस इज युअर ऑब्जेक्ट, दिस इज बॉडी. ही बॉडी बघा, ही स्टेट ऑफ रेस्ट कंडिशन आहे, रेस्ट कंडिशनला ती पडू नये. जोपर्यंत तुम्ही त्याच्यावर एक्सटर्नली अनबॅलन्स फोर्स, सो देयर इज व्हाट, देयर इज अ अनबॅलन्स फोर्स, अनबॅलन्स फोर्स. जोपर्यंत तुम्ही एक्सटर्नली राजांनो अनबॅलन्स फोर्स तुम्ही अप्लाय करत नाही, तोपर्यंत ही बॉडी त्याची स्टेट ऑफ रेस्ट कंडिशन मध्येच राहील. येतं लक्षात तुम्हाला. सो व्हॉट इज द फर्स्ट लॉ? सो दिस लॉ इज रिलेटेड टू इनर्शिया. जोपर्यंत तुम्हाला कोणीतरी पुश करत नाही, मोटिवेट करत नाही, तोपर्यंत तुम्ही तुमचा आळस सोडत नाही. सो जोपर्यंत याच्यावर कुठलाही अनबॅलन्स फोर्स ऍक्ट होणार नाही, तोपर्यंत ही बॉडी त्याची स्टेट ऑफ रेस्ट ही सोडणार नाही. किंवा सपोज देयर इज अ सेकंड बॉडी विच इज इन मोशन, युनिफॉर्म मोशन. एखादी बॉडी आहे जी युनिफॉर्म मोशनने काय करते, मूव्ह होते. जसं की बघा, सनच्या अराउंड आपलं प्लॅनेट अर्थ मूव्ह करतोय, अर्थच्या अराउंड जो आहे तो मून बघा रोटेट होतोय इन द युनिफॉर्म मॅनर. जोपर्यंत तुम्ही त्याला एक्सटर्नल अनबॅलन्स फोर्स त्याला अप्लाय करत नाही इन अपोजिट डायरेक्शन, तोपर्यंत ती बॉडी थांबणारच नाही. येते का लक्षात तुम्हाला? सो दिस लॉ, न्यूटन फर्स्ट लॉ, गिव्स द डेफिनेशन ऑफ इनर्शिया, और इट इज व्हाट, इट इज रिलेटेड टू इनर्शिया. दिस लॉ इज व्हाट, इट इज रिलेटेड टू इनर्शिया. जोपर्यंत कुठल्याही बॉडीवर जी रेस्ट कंडिशन मध्ये आहे, एक्सटर्नल अनबॅलन्स फोर्स अप्लाय करत नाही, तोपर्यंत ती बॉडी रेस्ट कंडिशनलाच राहते. किंवा जर ती बॉडी युनिफॉर्म मोशनने मूव्ह होत असेल आणि अनबॅलन्स फोर्स तुम्ही अप्लाय केला नाही, तर ती काय करेल, त्या कंडिशन्स मध्येच मूव्ह होत राहील. येतं लक्षात तुम्हाला? सो द फर्स्ट लॉ ऑफ न्यूटन्स इज व्हाट, इट इज रिलेटेड टू व्हाट, इनर्शिया. देन देयर इज अ सेकंड लॉ. सो सेकंड लॉ इज व्हाट, सो इट इज व्हाट,
इट इज रिलेटेड टू व्हाट, इट गिव्स द मॅग्निट्यूड ऑफ फोर्स. सेकंड लॉ काय देत असतो आपल्याला, मॅग्निट्यूड ऑफ फोर्स. सो व्हॉट इज द मॅग्निट्यूड ऑफ फोर्स, हाऊ टू इव्हॅल्युएट बाय युजिंग द सेकंड लॉ. बघा सेकंड लॉ काय, इट इज व्हाट, सो रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम, रेट ऑफ चेंज ऑफ momentum is directly proportional to the applied force and it is acted in the direction of force. Rate of change of momentum, rate of change of what, momentum. So in short, derivative of momentum is directly proportional to the applied force and it is acted in the direction of force. So let us see, force is what, it is given with the letter F and it is directly proportional to what, momentum. So momentum is what, it is the mass into velocity. मोमेंटम जो आहे ज्याला आपण संवेग म्हणतो मराठीमध्ये, दॅट इज व्हॉट, मास इनटू वेलोसिटी. आणि कुठल्याही बॉडीचा जो मास असतो तो कॉन्स्टंट असेल, बरोबर. सो दिस कॅन बी रिटन लाईक दिस, मास अँड डेरिव्हेटिव्ह ऑफ वेलोसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम, and it is what, it is directly proportional to force. So what is the derivative of velocity with respect to time? So it gives the acceleration. So from this we can write like this, so force is what, m into a. आणि ज्या वेळेला जो मास आहे, जो मास जर तुम्ही केजी मध्ये मेजर करत असाल, ऍक्सिलरेशन जे आहे तुम्ही मीटर पर सेकंड स्क्वेअर मध्ये मेजर करत असाल, ऍक्सिलरेशन इन मीटर पर सेकंड स्क्वेअर, मास इन केजी, सो दॅट टाइम द प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट, so m is equal to, this can be written like this, the proportionality constant is equal to what, 1. so त्या केस मध्ये फोर्सला आपण कसं लिहिणार, in SI system the proportionality constant has a value equal to what, 1. so force is equal to mass into acceleration. So this is the formula to calculate the magnitude of what, force. So according to second law, the second law what it gives the magnitude of force. The first law, it gives the inertia related to the body. ठीक है, inertia, this is what, inertia. The body is in state or in the uniform motion unless it is acted by the unbalanced force. The body is in state of rest or in the uniform motion unless it is acted by the unbalanced force. जोपर्यंत त्या बॉडीवर अनबॅलन्स फोर्स ऍक्ट होत नाही तोपर्यंत ती स्टेट ऑफ रेस्ट मध्ये किंवा युनिफॉर्म मोशन मध्येच राहील. इट गिव्स द इनर्शिया. त्याच्या इनर्शियामुळे, ज्याला आपण मराठीत जडत्व म्हणतो, येतं लक्षात. एखाद्या पिकनिकला तुम्ही स्पॉटवर जेव्हा जातात, एखाद्या डोंगरावर जेव्हा तुम्ही चढतात, तर तिथे मोठे मोठे दगड असतात. तो दगड बघा भरपूर दिवस एकाच जागेवर पडून असतो. जोपर्यंत तुम्ही त्याला अनबॅलन्स फोर्स लावून खाली पाडत नाही तोपर्यंत तो आहे तिथंच पडून राहील. एखादा फुटबॉल जर हॉलमध्ये पडलेला असेल आणि तुम्ही त्याला कोणीच हात लावणार नाही तर तो बॉल आहे तिथंच पडून राहील. जोपर्यंत तुम्ही त्याला पळत जाऊन लात मारणार नाही, त्याला तुम्ही किक मारणार नाही. सो दॅट किक इज व्हॉट, दॅट इज द अनबॅलन्स फोर्स. आणि ज्या वेळेला तुम्ही त्याला किक अप्लाय करतात, फोर्स अप्लाय करतात, तर तो बॉल जो आहे मित्रांनो तो ऍक्सिलरेटेड होतो. येतं लक्षात. सो दॅट ऍक्सिलरेशन इनटू मास ऑफ दॅट बॉल गिव्स द अप्लाइड फोर्स. सो न्यूटन सेकंड लॉ आपल्याला काय देत असतो, मॅग्निट्यूड ऑफ द फोर्स आपल्याला देत असतो. अँड एव्हरीवन इज वेल अवेअर अबाउट द थर्ड लॉ, आरए, कार्य, बरोबर. सो इट इज व्हॉट, फॉर एव्हरी ऍक्शन देयर इज रिएक्शन that is in equal magnitude and in opposite in direction. प्रत्येक ऍक्शनला त्याच मॅग्निट्यूडची रिएक्शन असते इन अपोजिट डायरेक्शन. येते का लक्षात. जेव्हा तुम्ही स्विमिंग करत असता त्यावेळेला आपण काय करतो की जो फोर्स आपण अप्लाय करतो तो मागच्या बाजूने अप्लाय करतो. जेव्हा तुम्ही फोर्स मागच्या बाजूने अप्लाय करतात त्यावेळेला तुम्ही पुढे लोटले जातात. सो इट इज द अप्लिकेशन ऑफ न्यूटन्स थर्ड लॉ. एखादा रॉकेट जे आहे ज्या वेळेला ते स्पेस मध्ये जाते, अर्थ सोडून जाते, सो इट इज व्हॉट, इट इज द अप्लिकेशन ऑफ व्हॉट, न्यूटन्स थर्ड लॉ. कारण ते फ्यूल जे आहे ते बर्न झाल्यानंतर ते खाली काय करतं, प्रेशर एक्झर्ट करतं आणि ते रॉकेट वरती जाईल. येते का लक्षात. सो फॉर एव्हरी ऍक्शन देयर इज इक्वल इन मॅग्निट्यूड बट अपोजिट इन डायरेक्शन देयर इज अ रिएक्शन. येते लक्षात. सो दिस इज न्यूटन थर्ड लॉ. सो दीज आर सम बेसिक्स लॉज ऑफ न्यूटन्स लॉ ऑफ मोशन. Newton first law, it gives the inertia. Newton second law, it gives the magnitude of force. And Newton third law, for every action there is equal in magnitude but opposite in direction, reaction is there. ठीक आहे. So it is what, this gives the reaction. ज्या वेळेला आम्ही प्रॉब्लेम सॉल्व करेल इंजिनिअरिंग मेकॅनिक्सची, लक्ष द्या. ज्या वेळेला राजांनो आता बघा हा एक सरफेस आहे आणि ह्या सरफेसवर ज्या वेळेला मी एखादा ऑब्जेक्ट हा ठेवलेला आहे. So due to the mass of this object there is a weight of this object and this weight is what, it is acted in downward direction. So what is the value, suppose the value of this weight is what, W.
याचं वेट जे आहे हे W आहे आणि जेव्हा तुम्ही याची फ्री बॉडी डायग्राम बनवणार कशा पद्धतीने बनवायचं आपण ते बघूच या नंतर. सो ज्या केस मध्ये याचं वेट डाऊनवर्ड डायरेक्शनला ऍक्ट होतंय, जी मॅग्निट्यूड त्याची आहे, सो सेम मॅग्निट्यूडचा रिएक्शन कोण देतोय, हा सरफेस देतोय तुम्हाला. ठीक आहे, बट द रिएक्शन इन अपोजिट डायरेक्शन. सो दिस इज व्हाट इट इज अकॉर्डिंग टू न्यूटन्स थर्ड लॉ. So for every action there is equal in magnitude opposite reaction. येते का लक्षात? So this is the Newton's third law. So these are some basics law of Newton's. After this there is a Newton's gravitational law. So what is it? Newton's gravitational law. So every body in the universe attract to other body with the force. That force is what? Force of attraction. And that force is directly proportional to product of that mass of that two body and inversely proportional to square of the distance between them. So this is the formula or this is the law of gravitation. What is that? कि there are two bodies. ही एक बॉडी आहे, ही दुसरी बॉडी आहे. या पहिल्या बॉडीचं मास आहे सपोज m1, दुसऱ्या बॉडीचं मास आहे m2 and there is a distance between these two body is what? It is what? r. So there is some force of attraction between two bodies. So according to Newton, in universe any body is attract to other bodies. प्रत्येक बॉडी काय करते, दुसऱ्या बॉडीला अट्रॅक्ट करत असते. But the force of attraction is directly proportional to the product of masses. दोघांच्या मासचा प्रोडक्ट याच्या रिलेटेड तो असतो. And inversely proportional to what? Square of the distance between them. So या दोघांमध्ये असणारा जे डिस्टन्स आहे त्याच्या स्क्वेअरच्या तो इनव्हर्सली प्रोपोर्शनल असतो. सो इथं देयर इज अ प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट दॅट इज इक्वल टू व्हाट? G. याला आपण अशा पद्धतीने लिहितो and this G is what? That is the universal gravitational constant. So it is what? G is what? Capital G is what? It is universal gravitational constant. So this gives the force of attraction by using the Newton's gravitation law. So this is the second fundamental laws of Newton. ठीक है, हे काही बेसिक्स लॉ आहेत मोशनशी रिलेटेड. Then this is the fundamental law, gravitational law, which gives the force of attraction between two masses. येतं लक्षात? And that is what? Directly proportional to the product of these two mass and inversely proportional to the square of distance between them. So this is the Newton gravitational law. After this there is a law, force of transmissibility. So what is the force transmissibility law? हा जो आहे आपण युनिट 1 मध्ये पण डिस्कस करणार आहोत. युनिट फर्स्ट ज्या वेळेला मी फोर्स आणि फोर्स सिस्टीम राजांना आपण स्टार्ट करू तेव्हा आपण याला डिस्कस करू डिटेल मध्ये. बट इट इज व्हाट की इफ देयर इज वन सॉलिड ऑब्जेक्ट and there is one force acting on at this point. So according to this law, for this force it is a force and that force is what? It is F. Suppose it is what? It is F and this is the line of action. This is what? The line of action. This is the line of action. This is the line of action. So when you are shifted this force anywhere within the body, हा जो फोर्स आहे तुम्ही काय करताय, हा जो लाईन ऑफ ऍक्शन आहे या लाईन ऑफ ऍक्शन वर तुम्ही त्याला कुठेही शिफ्ट करा, इट इज शिफ्टेड एनीवेअर बट विदिन द बॉडी द इफेक्ट रिमेन्स सेम. ज्या वेळेला तुम्ही ह्या फोर्सला या बॉडी मध्ये अलॉंग दिस लाईन ऑफ ऍक्शन, दिस इज व्हाट? इट इज द लाईन ऑफ ऍक्शन ऑफ युअर फोर्स. या लाईन ऑफ ऍक्शनच्या अलॉंग जर तुम्ही त्याला इथं अप्लाय केला, तुम्ही त्याला इथं अप्लाय करा, तुम्ही त्याला या पॉइंटला अप्लाय करा, तुम्ही या पॉइंटला अप्लाय करा, द इफेक्ट रिमेन्स सेम. बट काय गोष्टी लक्षात ठेवायच्या, तुम्ही त्याला शिफ्ट कसं करताय, along this line of action and within the body. So what is the force transmissibility law? When you shifted the force anywhere along the line of action but within the body, the force effect is what? Remains same. ज्या वेळेला मी या फोर्सला या बॉडी मध्येच कुठेही शिफ्ट करेल या along the line of action, the effect of that force remains same. So it is what? It is the force transmissibility law and it is the fundamental law of mechanics. So these are some fundamental laws of mechanics. याला आपण डिटेल मध्ये नंतर स्टडी करू फोर्स अँड फोर्स युनिट मध्ये, फोर्स सिस्टीम युनिट मध्ये. आफ्टर दिस देयर इज अ लॉज ऑफ पॅरलेलोग्राम फॉर वेक्टर ऍडिशन. सो दिस इज द फंडामेंटल लॉ. काही विद्यार्थ्यांच्या लक्षात येईल की सर ते आणखी ट्रायंगल लॉ, पॉलिगॉन लॉ हे पण असतात, पण राजांनो लक्षात असू द्या, ट्रायंगल लॉ अँड पॉलिगॉन लॉ दीज आर द डिराइव्ड लॉ. द फंडामेंटल लॉ इज व्हाट? लॉ ऑफ पॅरलेलोग्राम. बऱ्याचशा एक्झाम मध्ये हा एमसीक्यू म्हणून पण विचारला जात असतो की विच ऑफ द फॉलोइंग लॉ इज द फंडामेंटल लॉ ऑफ इंजिनिअरिंग मेकॅनिक्स. सो लॉ ऑफ पॅरलेलोग्राम इज द फंडामेंटल लॉ
Triangle law, polygon law, these are what? That is the derived law. And law of parallelogram, it is proved experimentally. There is no mathematical proof. याच्यासाठी mathematical proof नाही, हा experimentally prove केलेला law आहे, law of parallelogram. So what is the statement of law of parallelogram and what is that? Let us see. बघा काय आहे law of parallelogram. पण काही बेसिक गोष्ट लक्षात असू द्या. याचा यूज मी वेक्टर ऍडिशन साठी करत असतो. हा एक्सपेरिमेंटली प्रूव्ह केलेला लॉ आहे. याला मॅथमॅटिकल प्रूफ नाहीये. येते का लक्षात? and this is the fundamental law. So let us see what is the law of parallelogram. Law of what? Parallelogram. So what is the law of parallelogram? कि if two forces are acting simultaneous at a point in magnitude and direction, so there are two forces. Suppose this is the force, these are two forces. Suppose this force is what? It is F1 and this force is what? F2. If two forces acting simultaneously at a point represents adjacent side of parallelogram. Represents what? Adjacent side of parallelogram. So in that case, the resultant of these two forces are denoted or represented by the diagonal of parallelogram, and which is starting from the intersection of these two. So this is the law of parallelogram. Let us see what is that. हे बघा, F1 आणि F2 हे दोन फोर्स आहेत आणि हे दोघं फोर्सेस मित्रांनो कुठून स्टार्ट झाले. सपोज इट इज अ पॉइंट O. या पॉइंट पासून हे दोघं स्टार्ट झाले आणि जर तुम्ही बघितलात तर F1 आणि F2 बोथ आर रिप्रेझेंट द ऍडजसेंट साइड ऑफ पॅरलेलोग्राम. हा F1 आहे, हा F2 आहे. यांच्या मदतीने बघा मी एक पॅरलेलोग्राम कन्स्ट्रक्ट करू शकतो. सो F1 and F2 both are represented the adjacent side of parallelogram. Then the resultant of F1 and F2 is what? It is the diagonal of the parallelogram. लक्षात असू द्या, हा जो पॅरलेलोग्राम आहे याला दोन डायगोनल आहे. हा एक डायगोनल आणि हा दुसरा डायगोनल. सो देयर इज अ कन्फ्युजन फॉर स्टुडंट की कुठला डायगोनल हा रिझल्टंट रिप्रेझेंट करतो. तर लक्षात असू द्या, जे दोन फोर्सेस ज्या कॉमन पॉइंट मधनं जात आहे ना त्याच्यातनं जाणारा डायगोनल दॅट गिव्स द रिझल्टंट इन मॅग्निट्यूड अँड इन डायरेक्शन्स. येते का लक्षात? सो दिस इज द फंडामेंटल लॉ ऑफ पॅरलेलोग्राम कि when two forces are acting simultaneous at a point represents in magnitude and direction of the adjacent side of parallelogram. In that situation, the resultant is what? The resultant is the diagonal of the parallelogram which is starting from the point of intersection of that forces. त्या दोन फोर्सेसचा जो पॉइंट ऑफ इंटरसेक्शन आहे, दिस पॉइंट ऑफ इंटरसेक्शन O, याच्यापासून स्टार्ट होणारा जो डायगोनल राजांनो, तो डायगोनल आपल्याला काय दाखवत असतो? रिझल्टंट दाखवत असतो. So these are some basics or fundamental laws of engineering mechanics. ठीक है? In that Newton's law of motion, first law, second law, and third law. Then Newton's law of gravitation, it gives the force of attraction. This one, it gives the same effect when you are shifting the force along the line of action anywhere inside the body. Inside the body is very important. Then law of parallelogram for vector addition. When there are two vectors which are acting simultaneous at a point represents magnitude and direction with what? Adjacent side of parallelogram. So in that situation, the diagonal of the parallelogram starting from the point of intersection represents what? That represents the resultant of these two in magnitude and direction. ठीक है? So these are what? These are some fundamentals law. After this, there is a derived laws also there. Triangle law, then polygon law. ते आपण फोर्स आणि फोर्स सिस्टीम या युनिट मध्ये आपण त्यांना काय डिस्कस करणारच आहोत. येतं लक्षात? सो दिस इज द फंडामेंटल लॉ. आणि ह्या लॉचा आपण एक एक करून आपण यूज करणार आहोत जेव्हा फील्ड प्रॉब्लेम आपल्याला सॉल्व्ह करायचे आहेत. आफ्टर दिस let us see there is some assumptions in the engineering mechanics. So what are the assumption? Let us see. Assumptions in engineering mechanics or rigid body mechanics. Assumptions.
So what are the assumptions? So let us see. So the first assumption is what? For the analysis purpose, body should be treated as what? Rigid body. Rigid body. In rigid body mechanics or engineering mechanics, in short, for the analysis purpose, any body should be treated as what? That is the rigid body. So what is the meaning of rigid body? Rigid body आपण कशाला म्हणत असतो? लक्ष द्या. हा एक बॉडी शेप आहे हा, and there is two particles. So it is what? It is contain number of particles. But for the consideration purpose, consider only two particles A and B, and there is some distance between this A and B. So suppose that distance is R. So when you are applying external force or force system to this, suppose it is what? F1, F2 and F3. So what happened? Due to the external forces, there is only change in orientation. So the new position is what? The new position is A dash and B dash. After the application of force, काय झालं? फक्त हा बॉडी फक्त ओरिएंटेशन झालं, ती फक्त रोटेट झाली. But the distance between these two particles is what? It is remain same. दोन पार्टिकल मध्ये असणारा जे रिलेटिव्ह डिस्टन्स आहे, that relative distance is remain same. So in short, there is no deformation. त्याचा शेप आणि साइज चेंज होत नाही, त्या बॉडीला आपण रिजिड बॉडी म्हणतो. आणि इंजिनिअरिंग मेकॅनिक्स मध्ये प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आपण त्या बॉडीला काय कन्सिडर करूया? आपण त्याला रिजिड बॉडी कन्सिडर करणार आहोत. सो दिस इज द फर्स्ट व्हाट assumption. After this, when the distance between two body is considerably large, infinite many distance. बघा लक्ष द्या, सन आणि मून यांच्यातला डिस्टन्स कसं आहे? खूप मोठं डिस्टन्स आहे. So if the distance between two body is very large, so that time the body is considered as what? Particle. So that time this body should be considered as a particle. कधी consider करायचं particle आपल्याला? When distance between body is very large compare with their what? Size. त्यांच्या साईज पेक्षा, साईजच्या मानाने त्यांच्यामध्ये असणारा जे डिस्टन्स आहे खूप जास्त असेल, त्या केस मध्ये आपण त्या बॉडीला काय कन्सिडर करत असतो? सो इन दॅट सिच्युएशन वी कन्सिडर द बॉडी इज व्हाट? दॅट इज द पार्टिकल. सो काही विद्यार्थ्यांच्या मनात क्वेश्चन असेल की पार्टिकल बऱ्याचदा ऐकलंय, व्हॉट इज द पार्टिकल? So it is the body which has only mass, which has what? It has only mass. It has what? Only mass. No size. त्याला साइज नसते. Actually it is not a, this body is what? It is not happen theoretically. अशी बॉडी एक्झिस्ट होत नाही. But आपण त्याला काय कन्सिडर करतो? It is a particle for problem solving purpose. प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आपण त्याला पार्टिकल म्हणून ट्रीट करत असतो. कधी ट्रीट करायचं? जेव्हा बॉडीच्या साईज पेक्षा त्या दोन बॉडी मधलं डिस्टन्स हे खूप जास्त असेल, त्या केस मध्ये आपण त्याला पार्टिकल ट्रीट करत असतो. पार्टिकल म्हणजे असा ऑब्जेक्ट की त्याला फक्त काय आहे? मास आहे, त्याला साईज नाही. इट हॅज ओनली मास, देयर इज नो साईज फॉर दॅट ऑब्जेक्ट. आफ्टर दिस आपल्याला सगळ्यांना माहिती आहे राजांनो की एनी बॉडी इज मेड अप ऑफ व्हाट? नंबर ऑफ मॉलिक्युल्स. Their molecules are made up of elements. Elements is made up of what? Atoms. So atom, there is a neutron, proton, electron. So in short, there is what? There are various types of distribution in body. एखादी बॉडी जर आपण कन्सिडर करतो तर त्यावेळेला मासचं डिस्ट्रीब्युशन असतं. But for the analysis purpose, we consider the mass distribution is what? Uniform. त्यालाच आपण काय म्हणतो? Body is what? Continuum. Body is continuum. So continuum means what? There is a uniform distribution. Uniform distribution of mass. So body ज्या masses पासून बनली, ज्या मॅटर पासून ते युनिफॉर्मली डिस्ट्रीब्यूट झालंय, अशा पद्धतीचं आपण assumption कन्सिडर करून प्रॉब्लेमला आपण सॉल्व्ह करतो. सो बॉडी शुड बी व्हाट? इट इज इन कॉन्टिन्यूम. ती बॉडी कशी आहे? कंटिन्युअस बॉडी किंवा कॉन्टिन्यूम बॉडी. देन पार्टिकल, देन रिजिड बॉडी. After this, if the area where you applied the external force is small with respect to the total area, suppose लक्षात असू दे बाळांनो, हा आहे टोटल एरिया, दिस इज अवर टोटल एरिया, आणि ज्या एरियावर तुम्ही फोर्स अप्लाय करताय एक्सटर्नली तो एरिया याच्या रिस्पेक्टिव्ह खूप स्मॉल आहे. बघा, दिस इज द एरिया वेअर यू आर अप्लाइंग द एक्सटर्नल फोर्स F.
when you are applying the external force on the area and that area is very small compared to the size of body. या बॉडीच्या साइजच्या कंपॅरिझन ने हा एरिया कसा आहे रे, इट इज व्हेरी स्मॉल. सो दॅट टाइम द अप्लाइड फोर्स शुड बी कन्सिडर्ड एज अ पॉइंट फोर्स और पॉइंट लोड. पॉइंट फोर्स किंवा पॉइंट लोड आपण त्याला कधी म्हणणार, when you are applying the force on the area and that area is very small compared to the size of body. बॉडीच्या साइज च्या कंपॅरिझन ने तो एरिया जर खूप स्मॉल असेल तर त्या केस मध्ये अप्लाइड फोर्सला आपण काय म्हणतो, पॉइंट फोर्स और पॉइंट लोड. सो दिस इज द अनदर assumptions. Then the last assumption is what? It is related to support conditions. So support condition जे आहेत बाळांनो, support conditions should be ideal. आपण हे बघणारच आहोत इक्विलिब्रियम चॅप्टर मध्ये. व्हॉट आर द सपोर्ट कंडिशन आणि त्या आयडियल कशा, म्हणजे वाट फिक्स असतील, हिंज असतील आणि त्यानंतर रोलर असतील, फ्री असतील. सो दीज आर आयडियल सपोर्ट्स. सो सपोर्ट कंडिशन शुड बी आयडियल. सो दीज आर सम assumptions in engineering mechanics. ही बॉडीला आपण कसं ट्रीट करणार आहोत, दॅट इज द रिजिड बॉडी, बट द डिस्टन्स इज व्हेरी लार्ज between the body compared to its size. So that time the rigid body is considered as a particle. Particle is the body having only mass, there is no size. After that body is what, it is in continuum. So what is the meaning of that? There is a uniform distribution of mass. मास असं ब्रेक होत नाहीये, पॉकेट्स मध्ये नाहीये, ते युनिफॉर्मली डिस्ट्रीब्यूट झालंय. फॉर द एनालिसिस पर्पज आपण हे कन्सिडर करणार आहोत. देन देयर इज अ पॉइंट फोर्स और पॉइंट लोड. If when you are applying the force externally on the area and the area is what, it is very small compared to the size of body, so that time the external force is what, that is the point force or point load. After this support conditions are what, ideals. So these are some basics assumptions in engineering mechanics. हे assumptions आपण फॉलो करणार आहोत पुढे स्टडी करण्यासाठी. आणि राजांनो लक्षात असू द्या, जेव्हाही आपण सोल्युशन फाइंड आउट करू तर सोल्युशन फाइंड आउट करण्यासाठी आपल्याकडे दोन अप्रोच आहेत. देयर इज वन क्लासिकल अप्रोच, त्याला आपण एनालिटिकल अप्रोच म्हणतो, मॅथमॅटिकल अप्रोच म्हणतो, अँड देयर इज अ ग्राफिकल अप्रोच और वेक्टर अप्रोच. सो आपण जो स्टडी करणार आहोत तो एनालिटिकल अप्रोचचा स्टडी करणार आहोत. त्याच्याने काय होतं, तुमची एनालिटिकल पॉवर जास्त बिल्ड होते, तुम्ही आन्सर्स लवकर कॅल्क्युलेट करू शकता. ठीक आहे. ग्राफिकल अप्रोच मध्ये प्रत्येक वेळेला तुम्हाला डायग्राम ड्रॉ करून ग्राफ ड्रॉ करावा लागत असतो. ठीक आहे. सो आपण जो बघू, आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना मी तुम्हाला दोघं मेथड एक्सप्लेन करत जाईल, पण तुम्ही एक्झाम मध्ये एनालिटिकल मेथडचा यूज करावा असं मला वैयक्तिक वाटतं. येते मित्रांनो लक्षात. सो आजच्या व्हिडिओ लेक्चर मध्ये आपण ह्या फंडामेंटल्स जे आहेत मेकॅनिक्सशी रिलेटेड या आपण डिस्कस केल्या. नेक्स्ट व्हिडिओ लेक्चर पासून आपण काय करूयात, नवीन युनिटला आपण स्टार्ट करू. फर्स्ट युनिटला आपण स्टार्ट करू स्टॅटिक्सच्या, ज्याचं नाव आहे फोर्स अँड फोर्स सिस्टीम. थँक्यू.